आज आम्ही कटारलाच परत थांबलो आहोत. दीपाची पर्स हरवली आहे, त्याच्यामुळं ते एक जण म्हणला मी शोधतो, कोणी घेतले असले गावात तर विचारतो, तोपर्यंत आजचे दिवस तुम्ही थांबा मग येतो. मग थोडं थांबायचं म्हणल्यावरती मग मी इकडं माळदावर आलो. आश्रमाच्या टेरेसवर आलो. टेरेसवरून दिसणारं दृश्य हे आश्रमाचे इकडं हे राम मंदिराचा कळस आहे. हा त्याच्या शेजारीच महादेवाचं मंदिर आहे, त्याचा हा कळस आहे. ही इकडं मैया समोर दिसते झाडांच्या पलीकडे. ही मैया दिसते आहे समोर. नर्मदा मैया की जय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.